विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. ड्युअल नेचर ऑफ रेडिएशन अँड मॅटर हा जो टॉपिक आहे ना, ह्याचे IMP क्वेश्चन मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे की टॉपिकची तयारी कशी करायची आणि कुठले क्वेश्चन्स केले पाहिजेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. नुसतेच IMP क्वेश्चन देतोय असं नाही बरं का. आता हा टॉपिक म्हटला ना की पहिली गोष्ट फर्स्ट तुम्हाला करायचं आहे फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट मग यात काय करायचं मी तुम्हाला सांगतो. एक एक्सपेरिमेंटल सेटअप आहे फोटो इलेक्ट्रिक इफेक्टसाठी. त्याची फिगर विचारतात, लक्षात घ्या. डायग्रॅम ड्रॉ एक्सपेरिमेंटल सेटअप टू स्टडी फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. हा पहिल्यांदा ती डायग्रॅमची प्रॅक्टिस करा. तुमच्या पुस्तकात सुरुवातीलाच पहिल्या दुसऱ्या पेजवरती असेल डायग्रॅम, बघा. पहिल्यांदा फोटो इलेक्ट्रिक इफेक्टची डायग्रॅम करा. ओके. नेक्स्ट तुम्हाला काय करायचं आहे की आइन्स्टाईन्स फोटो इलेक्ट्रिक इक्वेशन करायचं आहे. लक्षात घ्या, आइन्स्टाईन्स फोटो इलेक्ट्रिक इक्वेशन. ओके, फोटो इलेक्ट्रिक इक्वेशन. ठीक आहे. सगळे क्वेश्चन ना या टॉपिक मधले आइन्स्टाईन्स फोटो इलेक्ट्रिक इक्वेशन वरतीच आहेत. न्यूमेरिकल असतील त्याच्यावरतीच आहेत. मग त्यात वर्क फंक्शन येते, कायनेटिक एनर्जी येते, मॅक्सिमम स्पीड काढायला विचारतील, स्टॉपिंग पोटेन्शियल विचारतील, सगळं त्याच्यातच आहे. लक्षात घ्या. मग आइन्स्टाईन्स फोटो इलेक्ट्रिक इक्वेशनचा वापर करून तुम्हाला एक्सप्लेन करता आल्या पाहिजेत कॅरेक्टरिस्टिक्स. आता हे जे कॅरेक्टरिस्टिक्स कशाचे आहेत? फोटो इलेक्ट्रिक इफेक्टच्या कॅरेक्टरिस्टिक्स. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जे इन्सिडेंट लाईट असते तिची फ्रिक्वेन्सी एक सर्टन मिनिमम फ्रिक्वेन्सीपेक्षा जर जास्त असेल तरच इमिशन होणार आहे. थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सीपेक्षा जास्त असेल तरच. ही कॅरेक्टरिस्टिक्स आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेवढी इंटेन्सिटी जास्त असेल लाईटची तेवढा करंट जास्त असणार आहे. कारण मोर इंटेन्स बीममध्ये जास्त फोटॉन्स असणार आहे, जास्त कोलिजन होणार आहे, जास्त करंट म्हणजे इलेक्ट्रॉन बाहेर पडले की जास्त करंट असणार आहे. याचा अर्थ करंट हा इंटेन्सिटीवर डिपेंड आहे. कायनेटिक एनर्जी फ्रिक्वेन्सीवर डिपेंड आहे. लक्षात घ्या. कशावर डिपेंड आहे सांगा? फ्रिक्वेन्सीवर. आता सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगू का की हे इन्स्टंटेनियस प्रोसेस आहे. म्हणजे हे झालं कॅरेक्टरिस्टिक्स. आता मी काय करतोय की या टॉपिक मधला हा सेक्शन वेगळा करतोय. ओके, फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट म्हणूया आपण. म्हणजे मी जर IMP क्वेश्चन बघितलं तर आइन्स्टाईन्स फोटो इलेक्ट्रिक इक्वेशन हे ऑलमोस्ट या कन्सेप्ट वरती मला इथं 15 ते 16 क्वेश्चन्स दिसतात. तेच क्वेश्चन रिपीट आहेत. बघा ना, स्टेट आइन्स्टाईन्स फोटो इलेक्ट्रिक इक्वेशन अँड एक्सप्लेन कॅरेक्टरिस्टिक्स. पुन्हा हाच क्वेश्चन बऱ्याच वेळा रिपीट झालेला आहे. पण मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे एक्सपेरिमेंटल अरेंजमेंट पण आहे. मग याच्यात तुम्हाला काय विचारतील? थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी बद्दल विचारतील, त्याच्यानंतर फोटो इलेक्ट्रिक वर्क फंक्शन बद्दल विचारतील, स्टॉपिंग पोटेन्शियल बद्दल विचारतील. म्हणजे हा एक सेक्शन या टॉपिक मधला वेगळा करा. बरं, हा झाला की न्यूमेरिकल्स पण करायचे आहेत तुम्हाला. ओके. आता नेक्स्ट मग या टॉपिक मधलं काय केलं पाहिजे मी तुम्हाला सांगतो. या टॉपिक मधला नेक्स्ट पार्ट जो आहे तो आहे डी ब्रॉग्लीज हायपोथेसिस. डी ब्रॉग्लीज हायपोथेसिस. ओके, समजून घ्या. डी ब्रॉग्लीज हायपोथेसिस मध्ये, ठीक आहे, आइन्स्टाईन्स ते मास एनर्जी रिलेशन तुम्हाला माहितीच आहे फॉर्म्युला. प्लँक्स क्वांटम थेअरीनुसार एनर्जीचा फॉर्म्युला तुम्हाला माहितीच आहे. मग हे दोन फॉर्म्युल्यानुसार आपल्याला ना डी ब्रॉग्लीज वेव्हलेंथचा फॉर्म्युला तयार करायचा आहे. आणि मी तुम्हाला सांगू का, हे एवढं केलं तर हे टॉपिक मला सगळंच फिनिश होतंय. मग आता मला सांगा, मग हा टॉपिक सोपा आहे का अवघड आहे? सोपा आहे. सोपा आहे का? जर तुम्ही फक्त थेअरी करायचं म्हणलं ना, हा एवढेच क्वेश्चन्स आहेत, ह्याच्यात डेफिनेशन्स आहेत, डी ब्रॉग्लीज हायपोथेसिस आहे, एवढंच 4 प्रश्न फक्त वाढतायत ना, लगेच होतील सुद्धा होतील. पण जर या टॉपिकचं वेटेज 4 मार्काचा असेल, 4-5 मार्काचं म्हणूया आपण, तर इश्यू असा होतो, जर याच्यावरचं कुठलंही न्यूमेरिकल जर आलं 3 मार्काला तर 1 मार्काची फक्त MCQ येणार, ह्यातलं कुठलं थेअरी क्वेश्चन येणारच नाही ना. त्याच्यामुळे मला काय म्हणायचं आहे बघा, की तुम्हाला काय करायचं आहे लक्षात घ्या, की तुम्हाला टॉपिक मधले फॉर्म्युले सगळे पटकन करायचे आहेत. आता मी तुम्हाला ते करून देणार आहे. लक्षात घ्या. आता मी एक्सप्लेन हे बऱ्याच वेळा केलंय, परत करतोय, समजून घ्या. हे फोटो सेन्सिटिव्ह मटेरियल आहे. ह्याच्यावर जी लाईट इन्सिडेंट होते, आता एकच रे काढतो बरं का, त्याच्यात जे फोटॉन आहेत त्याची एनर्जी असते h म्यू हे फ्रिक्वेन्सी आहे. त्याच्याऐवजी मी c/λ सुद्धा लिहू शकतो. आता होणार काय की इथं हा फोटॉन येणार, इलेक्ट्रॉन बरोबर कोलिजन होणार आणि इलेक्ट्रॉन इथून बाहेर पडणार म्हणूया आपण, इमिशन होणार. बरं, इमिशन होण्यासाठी लागणारी एनर्जी आहे φ0 वर्क फंक्शन. पण हा इथं वेगानं चाललाय, मग त्याच्याकडे असणार आहे कायनेटिक एनर्जी. बरोबर आहे ना? सांगा बघू.
त्याकडे काय असणार आहे कायनेटिक एनर्जी. मग ही बेसिक कन्सेप्ट तुमची क्लिअर असली ना तुम्ही फॉर्म्युला असा तयार करतोय बघा की कायनेटिक एनर्जी आणि वर्क फंक्शन ही एनर्जी दॅट इक्वल्स टू एच म्यू असणार ना. लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जीचा उपयोग करूया आपण. जेवढी एनर्जी सप्लाय तेवढी युटिलाइज झाली. आता तुम्हाला पाहिजे कायनेटिक एनर्जी जर हवी असेल तर तुम्हाला एच म्यू मायनस φ0. मग हे एक इक्वेशन तयार झालं आइन्स्टाईन्स फोटोइलेक्ट्रिक इक्वेशन आहे लक्षात घ्या. ओके पण मी असं करू शकतो कायनेटिक एनर्जी आता मला विचारलंय फाइंड मॅक्सिमम वेलॉसिटी मग मी लिहिणार हाफ mv² मॅक्स इक्वल्स टू एच म्यू मायनस φ0. ओके पण हे जे φ0 आहे ना वर्क फंक्शन म्हणजे काय त्या इलेक्ट्रॉनला तिथून बाहेर पडण्यासाठी लागणारी एनर्जी. ओके मग मी φ0चा फॉर्म्युला असा लिहू शकतो h इंटू म्यू नॉट. आता हे म्यू नॉट म्हणजे कोण आहे थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी. मग यातनं मी एच कॉमन काढू शकतो. मग एच कॉमन काढलं तर म्यू मायनस म्यू नॉट येईल. पण जसं म्यूची व्हॅल्यू सी अपॉन लॅम्बडा असते तशी म्यू नॉटची व्हॅल्यू सी अपॉन लॅम्बडा नॉट. जर तसं लिहिलं आपण बघा एच सी अपॉन लॅम्बडा आणि एच सी अपॉन लॅम्बडा नॉट. मग तुम्ही एच सी कॉमन काढा मग 1 लॅम्बडा मायनस 1 लॅम्बडा नॉट. कायनेटिक एनर्जीचाच फॉर्म्युला आहे ना. मग आता सगळे फॉर्म्युले ऑलमोस्ट कव्हर झाले. फक्त लक्षात घ्या की जर तुम्हाला स्टॉपिंग पोटेन्शियल विचारला असेल तर कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला तुम्ही जो यूज करणार आहे तो ई इंटू व्ही नॉट. ओके मग मी अजून एक फॉर्म्युला तयार करू का बघा. ई इंटू व्ही नॉट म्हणजे कोण कायनेटिक एनर्जी. हाफ mv² मॅक्स म्हणजे कोण कायनेटिक एनर्जी. मग करा ना कम्पेअर. म्हणजे तुम्हाला काय करायचं सांगू का लगेच एक तर पहिला थिअरी क्वेश्चन मग दिलेले कम्प्लीट करायचे. ही फॉर्म्युल्याची लिस्ट तयार ठेवायची. ओके आणि मग जायचं कुठं क्वेश्चन बँककडे. आणि क्वेश्चन बँककडे गेल्यानंतर तुम्हाला क्वेश्चन दिसतील. ऐका सांगतो काय बघा. वर्क फंक्शन दिलंय एमसीक्यू आहे आणि थ्रेशोल्ड वेव्हलेंथ विचारलंय. वर्क फंक्शन मला पटकन आठवतंय लॅम्बडा φ0. वेव्हलेंथ विचारले म्हणजे एच सी अपॉन लॅम्बडा नॉट. मग क्रॉस मल्टिप्लिकेशन फक्त करा ना. अरे पण एच म्हणजे कोण प्लँक्स कॉन्स्टंट. सी म्हणजे कोण वेलॉसिटी ऑफ लाईट कॉन्स्टंट व्हॅल्यू आहे त्या लक्षात ठेवा. पहिलं न्यूमेरिकल आहे. दुसऱ्या न्यूमेरिकल तुम्हाला सांगू का बघा एच म्यू म्हणजे फोटॉनची एनर्जी त्यांनी दिलेली आहे. वर्क फंक्शन दिलेलं आहे. ओके आणि विचारले कायनेटिक एनर्जी. ओके मग हा फॉर्म्युला वापरा ना. एच म्यू म्हणजे फोटॉनची एनर्जी दिले. φ0 म्हणजे वर्क फंक्शन दिलंय. आता सगळ्यात महत्वाचं इलेक्ट्रॉन आहे तो लक्षात घ्या. हे जे वर्क फंक्शन असेल ना किंवा कायनेटिक एनर्जी हे तुम्हाला समजा वर्क फंक्शन आहे तुम्हाला ते देताना इलेक्ट्रॉन व्होल्ट मध्ये देतील. इलेक्ट्रॉन व्होल्ट त्याला ना जूल मध्ये कन्वर्ट करायचं आहे. मग हे कन्वर्जन खूप महत्वाचं आहे. याला तुम्ही 1.6 इंटू 10⁻⁻19 न काय करा मल्टिप्लाय करा. ओके आता लक्षात घ्या मी तुम्हाला सांगतोय काय ते इलेक्ट्रॉन व्होल्ट जी व्हॅल्यू दिली आहे ते असं मल्टिप्लाय केलं की ते जूल मध्ये कन्वर्ट होईल. कशात कन्वर्ट होईल जूल मध्ये. आता मी जस्ट तुम्हाला सांगतोय ते नीट लक्ष द्या व्यवस्थित. मला कायनेटिक एनर्जी दिले त्यांनी समजा 3 घेतोय मी इलेक्ट्रॉन व्होल्ट आणि विचारले स्टॉपिंग पोटेन्शियल. फॉर्म्युला तुमच्या समोरच आहे बरं का. ही कायनेटिक एनर्जीच आहे ना. हाफ mv² मॅक्स म्हणजे कोण कायनेटिक एनर्जी. ओके ऐका मी काय सांगतो ते बघा. मी फॉर्म्युला लिहितो ई इंटू v0 दॅट इक्वल्स टू कोण कायनेटिक एनर्जी. कायनेटिक एनर्जी व्हॅल्यू काय दिले 3 पण कशात दिले इलेक्ट्रॉन व्होल्ट. मला ती जूल मध्ये हवी आहे. मग त्याला मी मल्टिप्लाय करतो कशानं 1.6 इंटू 10⁻⁻19. पण तुमच्या एक गोष्ट लक्षात आली का ही जी ई आहे ना त्याची व्हॅल्यू पण तीच असते ना 1.6 इंटू 10⁻⁻19 म्हणजे हे कॅन्सल झालं ना. मग व्होल्टेज किती आलं 3 व्होल्ट. याचा अर्थ काय की कायनेटिक एनर्जी जर इलेक्ट्रॉन व्होल्ट मध्ये तुम्हाला दिली असेल मग ती जेवढी व्हॅल्यू दिली असते तेवढंच स्टॉपिंग पोटेन्शियल असतं. हे पटकन लक्षात आलं पाहिजे. क्लिक व्हायला पाहिजे तुम्हाला. हे तुम्हाला एमसीक्यू साठी उपयोगी पडेल. बरं आता आपण क्वेश्चन बँक मध्ये अजून काय काय दिलंय बघूया आपण. लक्षात घ्या बघा. ओके डी ब्रॉग्लीज वेव्हलेंथ मी शिकवणार आहे थोडंसं. डी ब्रॉग्लीज वेव्हलेंथ पण घेणार आहेच. पुन्हा तेच बघा फोटॉनची एनर्जी दिले वर्क फंक्शन दिले कायनेटिक एनर्जी दुसऱ्यांदा रिपीट झालंय. मला आता हा फॉर्म्युला वापरायचा आहे. फोटॉनची एनर्जी दिले वर्क फंक्शन काय विचारले कायनेटिक एनर्जी. पण महत्वाचं ऐका एनर्जी ऑफ फोटॉन आहे 4 इलेक्ट्रॉन व्होल्ट. वर्क फंक्शन आहे 2.4 इलेक्ट्रॉन व्होल्ट आणि विचारले काय कायनेटिक एनर्जी. सांगू का तुम्हाला पहिल्यांदा काढा इलेक्ट्रॉन व्होल्ट मध्येच.
पण नंतर त्याला 1.6 इंटू 10⁻⁻19 न मल्टिप्लाय करा, म्हणजे तुम्हाला काय मिळेल, म्हणजे तुम्हाला जूलमध्ये आन्सर मिळेल. लक्षात घ्या, सगळे क्वेश्चन असेच आहेत, एकदम इझी. लक्षात घ्या. ओके, एनर्जी ऑफ फोटॉन फॉर्म्युला काय, एच म्यू. आता समजून घ्या, तुम्हाला टोटल एनर्जी दिली असेल तर एक महत्वाचा पॉइंट आहे बघा, टोटल एनर्जीला मी एन एच म्यू असं घेतोय, कारण एन म्हणजे काय, नंबर ऑफ फोटॉन्स. एका फोटॉनची एच म्यू आहे ना, मग नंबर ऑफ फोटॉन्सनं काय केलं पाहिजे, मल्टिप्लाय केलं पाहिजे. मग मला वाटतं मी तुम्हाला आइन्स्टाईन्स इक्वेशन बऱ्यापैकी एक्सप्लेन केलंय. लक्षात घ्या, या टॉपिकमध्ये एवढा एकच फॉर्म्युला होता ना, असा आइन्स्टाईन्स फोटोलिक इक्वेशन, मग वर्क फंक्शनचा फॉर्म्युला. आता डी ब्रॉग्लीज वेव्हलेंथचं थोडक्यात एका मिनिटात सांगतो. लक्षात घ्या, बघा, तुम्हाला आइन्स्टाईन्स फॉर्म्युला माहित आहे, E = mc². तुम्हाला फोटॉनचं एनर्जी माहित आहे, hc/λ. ओके, मग ह्याला कम्पेअर करूया ना, म्हणजे m × c² = hc/λ. ओके, हा c या स्क्वेअरला काय होईल, कॅन्सल. मला लॅम्बडा पाहिजे, दॅट = h/m × c म्हणजे व्हेलॉसिटी. बरं का बानो, मग हा डी ब्रॉग्लीज वेव्हलेंथचा पहिला फॉर्म्युला. ओके, बघा आता जरा फास्ट घेणार आहे. मग लॅम्बडा = h/मोमेंटम, कारण मास इंटू व्हेलॉसिटी म्हणजे मोमेंटम ना, मास इंटू व्हेलॉसिटी म्हणजे कोण, मोमेंटम. ओके, आता मी तुम्हाला सांगतो, लक्ष द्या व्यवस्थित. कायनेटिक एनर्जीला तात्पुरतं इथं मी ई म्हणतोय बरं का, कायनेटिक एनर्जी फॉर्म्युला काय सांगा, हाफ एम आणि व्हेलॉसिटीचा स्क्वेअर. बरं का, c² लिहित होता. आता मी याला m न डिवाइड करतोय आणि m न मल्टिप्लाय करतोय. m × c म्हणजे लिनियर मोमेंटम, मग m² c² म्हणजे p²/2m. ही झालं कायनेटिक एनर्जी. हे ना इकडे मल्टिप्लाय करतो म्हणजे 2me रूट मध्ये ही झाली p ची व्हॅल्यू. मग ही व्हॅल्यू इथं पुट करा ना, म्हणजे डी ब्रॉग्लीज वेव्हलेंथचा फॉर्म्युला मला मिळाला h/√2m आणि ही कायनेटिक एनर्जी. ओके, ऐका आता, लॅम्बडा = h/2m कायनेटिक एनर्जीला काढण्यासाठी E × स्टॉपिंग पोटेन्शियल ना. झाला का फॉर्म्युला तयार, नवीन. पुन्हा हा नवीन फॉर्म्युला, हा नवीन फॉर्म्युला आहे. एक लक्षात घ्या, फॉर्म्युले तयार करायला जमलेच पाहिजे, सगळं सोपं वाटेल तुम्हाला. लक्षात घ्या, सगळं सोपं वाटेल. ओके, आता ऐका, h म्हणजे प्लँक्स कॉन्स्टंट आहे, 2 मास ऑफ इलेक्ट्रॉन मला माहिती आहे, ईच व्हॅल्यू 1.6 ती तुम्हाला माहिती आहे. ह्या सगळ्या व्हॅल्यू पुट केल्या तर मला इथं 12.27 आणि फक्त स्टॉपिंग पोटेन्शियल शिल्लक राहतंय एम्स्ट्रॉम मध्ये. नॅनोमीटर मध्ये वेगळी व्हॅल्यू येणार. लक्षात घ्या, आता एम्स्ट्रॉमचं नॅनोमीटर कसं करणार ते तुम्ही करा, मी तुम्हाला होमवर्क सांगतोय, करा, नॅनो मध्ये कन्वर्ट करा. इश्यू काय माहिती का, हाच क्वेश्चन नीट वेळा 2 वेळा रिपीट झालाय. एकदा v जे आहे ते 100 दिलंय, समजा 100√10 त्याला डिवाइड करा. फक्त ऑप्शन काय होतं तुम्हाला, मायक्रो, पिको, नॅनो असं देतील, तुम्हाला ते एम्स्ट्रॉमचं त्याला कन्वर्ट करायला जमलं पाहिजे. मग विद्यार्थी मित्रांनो, वेळ न घालवता हा टॉपिक करायचा आहे. ओके, डी ब्रॉग्लीज हायपोथेसिस म्हणजे हेच आहे, तुम्हाला ते एक्सप्लेन करायचं. ओके, आइन्स्टाईन्स फोटोलिक इक्वेशन, फोटोसेल डिलीटेड आहे. लक्षात घ्या. ओके, ते करायची गरज नाही आहे, हे करा बाळांनो. माझं म्हणणं आहे, क्विल ॲप डाउनलोड करा आणि क्वेश्चन त्यातलेच करा. ज्यांना न्यूमेरिकल करूच वाटत नाहीत ना, त्यांनी क्वेश्चन बँक मधलेच न्यूमेरिकल करायचे, सगळं इझी जाईल. ठीक आहे, मग करा अभ्यास. बेस्ट ऑफ लक.